काका बाहेर गेले आहेत, काही काम होतं का? माझं आणि काय काम असणार? आठवण झाली की मी येतो इकडे. इथं आल्यावर मला मनाला समाधान वाटतंय. पोरी ह्या बेवड्या काकाला फक्त ह्याच घरात इज्जत मिळते. काका तुम्हाला एक विचारू? विचार पोरी. पोटच्या पोरीने सुद्धा एवढी माया लावली नसती तेवढी तू या बेवड्यावर माया केलीस. विचार पोरी, संकोच करू नकोस. तुम्हाला मी जेव्हा जेव्हा पाहते तेव्हा तेव्हा तुम्ही दारूच्या नशेत असता. का काका, एवढं का पिता तुम्ही? स्वतःला समज मिळण्यासाठी, मन एकटा पडू नये म्हणून मी दारू पितो. माझं कुणीच नाही म्हणून या दारूने माझी सोबत केली. कुणीच नाही म्हणजे? तुला काय सांगू पोरी, कुणाचीही दृष्टी लागावी असंच आमचा सुखात संसार चालला होता. 2 गोडस मुलं, जीवापाड प्रेम करणारी माझी पत्नी. खूप खूप प्रेम करायचो माझ्या मी पत्नीवर. पण कुठून मला अवदसा सुचली आणि नको त्यांचं ऐकून मी माझ्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊ लागलो. पोलीस संशय घेऊ लागलो. तिथं काहीही एक न ऐकता ह्या हाताने तिला धक्के मारून घरातून बाहेर काढलं. पोरी घरातून बाहेर काढलं. तिच्या बरोबर 2 मुलंही निघून गेली. त्यावेळी मी समजून घेण्याचं मनस्थितीत नव्हतं. पोरी माझी पत्नी निर्दोष होती. तिला कोणतंच पाप केलं नव्हतं. अगं हे मला फार उशिरा कळलं. तेव्हापासून मी तिचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु आतापर्यंत ती कधीच भेटली नाही. ग आज ना उद्या ती भेटेल म्हणून मी या एकच आशेवर जगतोय. पोरी या दारूच्या सोबत. संशय माणसाला डुबवतो म्हणतात ना, ते काही खोटं नाही. अगदी बरोबर बोललीस पोरी. या संशयानं तर माझा घात केला. माझा सोन्यासारखं संसार माती मोल झाला. पोरी माती मोल झाला. काका, झालं ते झालं, आता तरी प्यायची कमी करा. प्यायची कमी करू? पोरी दारू नाही प्यायलो तर माझ्या बायको मुलाच्या भेटीसाठी आतुरलेल्या मनाची कोण समजूत करणार? ग पश्चाताप करूनही माझं हरवलेलं सुख मला आजपर्यंत भेटलं नाही. पोरी आजपर्यंत भेटलं नाही. ते सगळं असह्य होतंय म्हणून मी दारू पितो. कारण दारू सगळं विसर पडतोय. पोरी सगळ्याच गोष्टीचा, अगदी हरवलेल्या बायको पोराचा सुद्धा. काका, तुम्ही समजावण्याच्या फार पलीकडे निघून गेला आहात. तेव्हा बोलून काही अर्थ नाही. तुम्ही बसा, हा मी काहीतरी खायला आणते तुमच्यासाठी. नको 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 पोरी नको. तू 4 प्रेमाचे शब्द बोलीस ना, पोट भरलं माझं. पोटची पोर मिळाल्याचं समाधान झालं. पोरी जा, पोरी जा, तू तुझ्या कामाला. मी आता पोरी जातो.